आता त्यानंतर एक्झाम्पल नंबर 10 डिवाइड द नंबर 30 इनटू टू पार्ट्स सच दैट देयर प्रोडक्ट इज अ मॅक्सिमम. हे वर्ड्स प्रॉब्लेम आहे आणि वर्ड्स प्रॉब्लेम असताना आपल्याला एपापेक्स हा कंस्ट्रक्ट करायचा असतो. म्हणजे 30 चे टू पार्ट्स बनवायचे आहेत. लेट एक्स बी द वन ऑफ द पार्ट ऑफ 30. देयरफोर अदर पार्ट इक्वल टू 30 मायनस सी एक्स. म्हणजे आपल्याला दोन भाग करायचे आहेत. त्यापैकी एक भाग हा एक्स घेतलो मग दुसरा भाग होईल 30 मायनस एक्स. देअर प्रॉडक्ट देअर प्रॉडक्ट means x into 30 minus x. It is a f of x 30x minus x square differentiate with respect to x. F dash x derivative of 30x is 30. And its derivative is negative 2x. Again differentiate with respect to x. F double dash x derivative of 30 is 0 and derivative of minus 2x is minus 2. Now f dash x equal to 0. Means 30 minus 2x equal to 0. 2x la apan tya bajula shift kela. 2x equal to 30. Therefore x equal to 15. Or x equal to 15. F double dash 15. हा तर निगेटिव्ह 2 आलाच आहे विच इज लेस दॅन 0 बाय एस टू डी टेस्ट. एफ ऑफ एक्स इज मॅक्झिमम देन एक्स इक्वल टू therefore one part of 30 is 15 and other part equal to 30 minus 15 equal to 15. चलो उत्तर ते देखो आंसर रिक्वायर्ड पार्ट्स ऑफ 30 आर 15 एंड 15. कोणते 15 एंड 15 असे त्याचे रिक्वायर्ड पार्ट आहेत आणि हे पार्ट असतील तेव्हा त्या पार्टचा प्रॉडक्ट हा मॅक्सिमम राहील. त्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम प्र
Problem number 12. Example number 12. A wire of length 36 meters is bent in the form of rectangle. Find its dimension. Find its dimensions. If the area of rectangle is maximum, area of rectangle is maximum, baba, a wire of length, मतलब एक वायर है कि length तक length है 36 meter, क्या वायर ला bend कराई सा है यानी क्या पास हुआ पहले rectangle बनवाई चाहे रेक्टैंगल चा प्रॉपर्टीज माहित आहे तुम्हाला त्याच्या अपोजिट साइड हा कंगुरेंट असतात जी शॉर्ट साइड असते तिला लेंथ म्हणतो आपला ब्रेथ म्हणतो आपण लॉन्ग असतो तिला लेंथ म्हटलं जाते आणि ईच अँगल 90 चा असतो लेट एक्स बी द length of rectangle and YB is breadth. Now perimeter of rectangle perimeter of a rectangle delta wire pasun banvayche ahe wire pasun rectangle banvayche ahe mhanje jevadi length ta wire chi asel tevadich rectangle chi perimeter asel length of wire means 2 formula length plus breadth equal to 36 means length means x plus y 36 by 2 means 18 therefore y equal to 18 minus x yala shift karun taku now area of rectangle karan problem kashavar vicharla ahe area of rectangle is maximum tyamule apan area of rectangle ghyaycho formula length into breadth means x into y therefore it is f of x I x ani y chi value ahe 18 minus x means 18 x minus x square differentiate with respect to x f dash x 18
minus 2x again a differentiate with respect to x means f double dash x is minus 2 कारण येथे जे डेरिवेटिव आहे ते 0 आहे आणि minus 2x चे डेरिवेटिव minus 2 now f dot x equal to 0 18 minus 2x equal to 0 2x equal to 18 x equal to 9 or x equal to 9 f double dash x अपन चेक करू हा minus 2 आहे less than 0 by SOD test ठीक आहे कोणतं होईल f of x is maximum at x equal to 9 then x equal to 9 then y equal to 18 minus 9 equal to 9 therefore length of rectangle kiti aala 9 meter breadth of rectangle तो सुद्धा 9 आहे का 9 मीटर देयरफॉर इट इज अ स्क्वेअर ऑफ साइड 9 मीटर असं आपल्याला आंसर देता येईल त्यानंतर एग्जांपल नंबर 15 an open cylindrical tank whose base is a circle बेस का सर्कल आहे इज टू बी कंस्ट्रक्टेड इज टू बी कंस्ट्रक्टेड ऑफ मीटर शीट so as to contain of contain a volume of pi a cubic centimeter of water. Find the dimensions. So that it required seat required
is a minimum. म्हणजे केअरफुली समजून घ्यायचं प्रॉब्लेम. त्या ओपन सिलेंड्रिकल टॅंक हूज बेस इज अ सर्कल इज अ टू बी कन्स्ट्रक्टेड, म्हणजे बनवायची आहे, ऑफ मेटल सी सो यास टू कंटेन. व्हॉल्यूम दिलेला आहे पाई ए क्यूब क्यूबिक सेंटीमीटर ऑफ वॉटर. फाइंड द डायमेंशन सो यार्ड सीट रिक्वायर्ड इज मिनिमम. म्हणजे हे सिलेंड्रिकल टैंक है या टेप. तो यह सिलेंड्रिकल टैंक ला बनने सकते कि जेनी करूँ टैक्स जी भरुमा है पाई ए क्यूब असल पाई ए क्या सकते या कि जी हाइट है एच आने ही है रेडियस. रेडियस ऑफ बेस हा किती असेल ते आपल्याला काढायचं आहे. कसं काढता येईल थोडस अंदाज बांधायचा आहे तुम्हाला. लेट एक्स बी द बेस पायचं सोल्युशन. लेट एक्स बी द रेडियस ऑफ बेस घ्यावा लागेल आपल्याला. इथे आपण आर नाही घेणार, इथे एक्स घेऊ. रेडियस ऑफ बेस अँड एच बी द हाइट ऑफ काय आहे सिलेंड्रिकल टैंक. सिलेंड्रिकल टैंक झालं. पुन्हा आपल्याला व्ही इक्वल टू व्हॉल्यूम, एस इक्वल टू लेट व्ही इक्वल टू व्हॉल्यूम, एस इक्वल टू सरफेस एरिया. या सरफेस एरिया मध्ये कोणते येईल बेस एरिया आणि हा कर्ण सरफेस एरिया. कारण हे जी टॅंक आहे ही ओपन आहे, तिला झाकण नाही आहे. नाऊ अकॉर्डिंग टू एक्झाम्पल, अकॉर्डिंग टू एक्झाम्पल व्हॉल्यूम किती दिलेला आहे पाय ए क्यूब. पाय ए क्यूब इज द व्हॉल्यूम, देअरफोर फॉर्म्युला पाय आर स्क्वेअर एच हा फॉर्म्युला आहे. व्हॉल्यूम ऑफ टैंक नंबर वन एंड व्हॉल्यूम ऑफ सिलेंड्रिकल टैंक फॉर्मूला पाय आर स्क्वेअर एच. पाय आर स्क्वेअर एच इथे आरच्या जागेवर आपण एक्स घेतलेला आहे आणि एच. नंबर सेकंड फ्रॉम वन अँड टू बोथ आर सेम
means pi a cube pi x square x. तेर पाई जी एट कैंसल, पाई लापन कैंसल किला, हाँ पाई कैंसल किलो, मुझे ए क्यूब इक्वल टू एक्स स्क्वायर एच, जर्को एच, एच इक्वल टू ए क्यूब अपान एक्स स्क्वायर Now, surface area. Now, S means surface area, S. Base area plus curl surface area. बेस एरिया प्लस कर्ल सरफेस एरिया बेस बेस इज सर्कुलर मींस पाई आर स्क्वायर म्हणजे पाई एक्स स्क्वायर कर्ल सरफेस एरिया 2 पाई आर आर मींस एक्स आणि एच देयरफॉर आता तुम्हाला h ची किंमत ठेवता येईल मींस पाई x स्क्वायर प्लस 2 पाई x इनटू a क्यूब अपॉन x स्क्वायर म्हणजे इतना कॉमन घेतला तरी चालते नाही घेतलं तरी चालेल पाई एक्स स्क्वायर तर एक्स गेट कॅन्सल या टू सोबत 2 पाई ए क्यूब 2 पाई ए क्यूब अपॉन एक्स डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स डेरिवेटिव घ्या बी एस बाय बी एस म्हणजे हा ऍक्च्युअली एवढाच एक्स आहे लक्षात ठेवा हा आहे एवढाच एक्स इक्वल टू 2 पाय एक्स डेरिवेटिव ऑफ एक्स बरीच 2 एक्स आणि हा पाय आहे इथे 1 बाय एक्स म्हणजे डी बाय डी एक्स ऑफ 1 बाय एक्स ए मायनस 1 बाय एक्स स्क्वेअर होतो म्हणजे निगेटिव्ह चिन्ह येईल 2 पाय ए क्यूब अपॉन एक्स स्क्वेअर त्याला अगेन डिफरन्शिएट करून टाका अगेन डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स अगेन डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स डी स्क्वेअर एक्स डी एक्स स्क्वेअर It is f double dash x equal to derivative of 2 pi x. मतलब x का derivative क्या? मतलब आज 2 pi मिलें. तो नहीं तो negative है. परंतु x का हाँ denominator में जाएं. मैं तुम्हारा formula लियो दिला होता. d by dx of m x power n means negative m n upon
x power n plus 1. So how can you minus minus plus 2 pi 2 into 2 4 4 pi a cube upon x cube. Now ds by dt, apply ds by dx equal to 0, and root kadaycha aplyala baka te kay aalena ahe 2 pi x square apla pi x square plus 2 pi a cube upon x equal to 0. X ne multiply karun taka pi x cube 2 pi a cube equal to 0. Pi get cancel and pi into x cube equal to 2 minus minus 2 into pi into a cube. Here pi get cancel. Pi a cube upon x, okay, correct, correct. Itlo 2 pi, are garbal jale te. Ye tacha kay ahe, ye chuki che jale te. To yes lila apan. Aplyala lihala paje hoto. 2 pi x minus mister f dash x haan 2 pi x minus 2 pi a cube upon x square equal to 0. Therefore x square ne multiply kara 2 pi x cube minus 2 pi a cube equal to 0. 2 pi ne divide karun taka x cube minus a cube equal to 0. X equal to a cube, therefore x equal to a. Pi nikala x equal to a. Half x equal to a d square s by dx square at x equal to a. Hara kimmat kite ite kimmat bhara 2 pi 4 pi a cube upon a cube get cancel. It is another 6 pi. E is greater than 0 by SOD test. F of x means s is positive and minimum at x equal to a. And the radius a when x equal to a
देन एच इक्वल टू एक रिलेशन लिखले होता अपन एच म्हणजे ए क्यूब अपान एक्स स्क्वेर ए क्यूब एक्स म्हणजे ए स्क्वेर मीन्स ए देअरफोर Hence the metal sheet is minimum, the quantity of metal sheet. Hence the quantity of metal sheet, quantity of metal sheet is minimum. Is minimum when radius equal to height and equal to kitty a cubic centimeter to meaning a centimeter आंसर है तो प्रमाणे आंसर ठरवले है। त्यानंतर है एग्जांपल नंबर 17 17 प्रॉब्लम है Seventeen. A box with a square base. A box with a square base is to have an open top. The surface area of the box. The surface area of the box is 192. Square centimeter. What should be its dimension? What should be its dimension in order that the volume is largest. Volume is largest. By the square base. एक बॉक्स है हाँ एक सा है हाँ एक सा है ये की हाइट लेट एक सेंटीमीटर बी द
Side of square base. Let x be the side of square base and height unit of open x centimeter be its height. दिलता आया है लेट v इक्वल टू वॉल्यूम कॉमा s इक्वल टू सरफेस एरिया v हा वॉल्यूम आहे आणि s हा सरफेस एरिया आहे. सरफेस एरिया दिलेला आहे आपल्याला काढा काढायचा आहे कोणतो v वॉल्यूम इज मॅक्सिमम आहे लार्जेस्ट आहे ते काढायचं आहे. नाउ सरफेस एरिया ऑफ बॉक्स बेस एरिया दिला है. सरफेस एरिया ऑफ बॉक्स इज 192 स्क्वायर सेंटीमीटर गिवन. याचे जे टॉप आहे ते ओपन आहे म्हणजे टॉपच्या एरियाची आपल्याला गरज नाही. फक्त दोनच एरिया घ्यावे लागतील म्हणजे एक बेस एरिया आणि हे जे फोर व्हर्टिकल फेसेस यांचा सुद्धा आपल्याला एरिया घ्यायचा. बेस एरिया प्लस एरिया ऑफ फोर व्हर्टिकल फेसेस इक्वल टू 192 प्लस ठेवा किमती स्क्वेअर सेंटीमीटर. बेस इज स्क्वेअर बेस. बेस हा स्क्वेअर आहे आणि स्क्वेअरचा एरिया म्हणजे साईडचा स्क्वेअर म्हणजे तिथे येईल एक्सचा स्क्वेअर एक्स स्क्वेअर प्लस एरिया ऑफ फोर व्हर्टिकल फेसेस. हा रेक्टॅंग्युलर आहे म्हणजे एक्स इंटू एच परंतु असे फेसेस आहेत फोर म्हणजे फोर एक्स एच इक्वल टू 192. therefore याला शिफ्ट करून टाका 4xh 192 minus x square means h equal to 192 minus x square डिवाइड बाय 4x therefore h इक्वल टू 192. याला 1/4 ला आपण एक काम करू ना 1/4 192 मायनस x स्क्वेअर डिवाइड बाय एच लिहून टाकू मीन्स एच इक्वल टू 1/4 192 अपॉन एक्स अपॉन एक्स आपला मायनस एक्स असंही कन्सिडर करता येईल.
आणि इथपर्यंत त्यांनी नाही केलं तर नंतर पाहू आता. नाव व्हॉल्यूम ऑफ बॉक्स, व्हॉल्यूम ऑफ बॉक्स मीन्स बेस एरिया इनटू हाइट. बेस एरिया इनटू हाइट आता या प्रॉब्लेम मध्ये हे व्हॉल्यूम घेतलं, हे सरफेस एरिया घेतलं, हे नाही घेतलं तरी चालते, त्यांची काही गरज तर नाही आहे, पण घेऊन टाकू आपण. व्ही म्हणजे हा एफ ऑफ एक्स, लक्षात ठेवा. बेस एरिया मीन्स एक्स स्क्वेअर इंटू हाईट एच 192 माइनस एक्स स्क्वेअर डिवाइड बाय 4 एक्स. आता इथे बघा, ऑटोमॅटिकल इथला हा जो एक्स आहे, एक्स हा पडतो तो या सोबत, इथे वन राहील. मग राहिलं काय, जे राहिलं ते लिहा. मीन्स v इक्वल टू 1/4 x 192 माइनस एक्स स्क्वेअर. ती जे एफ ऑफ एक्स, लक्षात ठेवा, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, हा किंवा एक्स स्टेप वाढवून टाका तुम्ही. देअरफोर व्ही इक्वल टू एफ ऑफ एक्स इक्वल टू 1/4 192 एक्स मायनस एक्स क्यूब. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स मीन्स डी व्ही बाय डी एक्स म्हणजेच एफ डॅस एक्स इक्वल टू 1/4 तर आहे, 192 एक्स चे डेरिव्हेटिव्ह आहे 192 आणि याचे डेरिव्हेटिव्ह आहे 3x2. अगेन डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. अगेन डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. बी स्क्वेअर व्ही बाय डी एक्स स्क्वेअर म्हणजेच एफ डबल डॅश एक्स 1/4 तर आहे, याचे डेरिव्हेटिव्ह 0 मायनस 3 × 2 = 6x. म्हणजेच मायनस 6x/4 मीन्स मायनस 3x/2. हे झालं त्याचे डेरिव्हेटिव्ह सेकंड ऑर्डर. त्यानंतर आपण काय करतो, एफ डॅश एक्स हा 0 ठेवायचा असतो, डीव्ही बाय डी एक्स मीन्स एफ डॅश एक्स इक्वल टू 0 हे निघालेलं आहे, 1/4 192 मायनस 3x² इक्वल टू 0, 4 ने मल्टीप्लाय करून टाका,
192 माइनस 3x स्क्वायर इक्वल टू 0 એટલે આ બાજુ માં શિફ્ટ કરું ટકા 192 देयरफॉर x स्क्वायर इक्वल टू 192 डिवाइड बाय 3 साइन 3 18 312 64 देयरफॉर x इक्वल टू 8 निगेटिव का म्हणून नाही घेतलं त्याचे दोन किमती निघतात ना स्क्वेअर रूट हे दोन किमती निघतात परंतु x काय आहे साईड आहे अँड साईड इज नेवर निगेटिव हा x इक्वल टू 8 f डबल डैश 8 माइनस 3 अपॉन 2 इंटू 8 माइनस 12 एंड इट इज लेस दैन 0 बट इस वुड बी टेस्ट f ऑफ x मीन्स V volume is maximum for x equal to 8 centimeter. पर एक सेंटीमीटर चा उल्लेख झालेला आहे त्यामुळे आपण सुद्धा सेंटीमीटर लिहू when x equal to 8 then h आपण h काय कंस्ट्रक्ट केलं होतं बघा पहिल्यांदा h h आपण कंस्ट्रक्ट केलं होतं 192 minus x square 192 minus x square divided by 4x 192 minus x square होतो x means 8 square divided by 4 into 8 means 192 minus 64 इथे 32 12 मधून 4 बघा 192 मध्ये 64 मायनस करा 12 तून 8 गेले 12 तून 4 गेले 8 हात चालला 1 9 मधून 7 गेले 2 आणि 128 डिवाइड बाय 32 32 into 4, 128, 4 centimeter. Answer for maximum volume side of square base. Of box is 8 centimeter and height of box is 4 centimeter. तर या प्रमाणे आपल्याला वर्ड्स प्रॉब्लेम ही सोडवायचे असतात बाकीचे जे उरलेले प्रॉब्लेम्स आहेत ते सोडवून पाहायचे तर अशा प्रकारे हा चॅप्टर आपण
इथेच कंप्लीट करतो आहे।